नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण खमंग आणि कुरकुरीत चिकन 65 बनवणार आहे, खूप सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये। बघा, रंग तर किती छान आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत। साहित्य पाहूया काय काय लागतंय। 200 ग्रॅम चिकन मऊ पीस घ्यायचे, 2 चमचे कॉर्न फ्लावर, 1 चमचा लसूण पेस्ट आणि आले पेस्ट, मीठ चवीनुसार, 65 मसाला 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि लिंबूचा रस 2 चमचे। प्रथम हे चिकन धुवून स्वच्छ करून घेतलेले आहे। आता यामध्ये आपण कॉर्न फ्लावर घालूया, त्यानंतर मीठ, गरम मसाला, लाल तिखट, आले लसूण पेस्ट, 65 मसाला आणि लिंबूचा रस हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे। कॉर्न फ्लावरने कडकपणा येतो जास्त आणि कुरकुरीत होतात, त्यामुळे 2 चमचा तरी नक्की वापरा। आणि 65 चा मसाला नसेल तर रंग घातला तरी काही हरकत नाही। हे मिक्स व्यवस्थित करायचे। आले लसूण पेस्टची चव खूप छान उतरते या पीसला, त्यामुळे मिक्स करा व्यवस्थित। आता मिक्स झालेले आहे बघा। 1 तास फ्रीज मध्ये ठेवायचे आहे। आता तेल गरम करून घ्यायचे आहे, त्यामध्ये एक पीस टाकायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे। 1 तासानंतर फ्रीज मधून बाहेर काढल्यानंतर 2 मिनिटांनी हे पीस तळून घ्यायचे। डिश आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राइब करायला विसरू नका। सबस्क्राइब केल्यानंतर एक बेल आयकॉनचे बटन येईल, ते पण दाबा, म्हणजे नवीन रेसिपी केल्यावर तुम्हाला मेसेज येतील। गॅस मध्यम ठेवा आणि परतत राहा, म्हणजे कुरकुरीत होतात हे। सर्वांना खूप आवडणारी डिश आहे, खूप झटपट केलेली आहे। नक्की ट्राय करून बघा आणि अगदी घरी असलेल्या साहित्यांमध्येच। बघा आता किती छान रंग आलेला आहे आणि अगदी हॉटेलसारखे 65 तयार झालेले आहे। आता प्लेटमध्ये काढून घेते। आता हे पण पीस छान तळून घेते।
तयार झालेले आहे चिकन 65। तुम्ही पण ट्राय करून बघा। चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक कुरकुरीत रेसिपी घेऊन। तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या। थँक्यू।